नमस्कार, मी रोझाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवूया अळूवडी. या अळूवडीला विदर्भात कोचईच्या पानांची वडी असं म्हटलं जातं आणि गुजरातमध्ये हा पदार्थ पात्रा या नावाने ओळखला जातो. अळूवडी खायला खूप चविष्ट वाटते. अळूवडी बनविण्याकरिता मी इथे 7 ते 8 अळूची पाने घेतलेली आहेत. अळूची पाने दोन्ही आकारात घेतलेली आहेत. लहान आणि मोठ्या अशा दोन्ही आकारात घेतलेली आहेत. अळूचे पान घेताना नेहमी त्याचं देठ काळं असावं. मी ही पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण याचं देठ कापून घेऊया. देठ कापताना पान फाटू नये याची काळजी घ्यावी. आता आपण लाटण्याने हे पान छान सपाट करून घेऊया. अशा प्रकारे पान सपाट केल्यामुळे आपल्याला रोल करायला खूप सोपं जाईल. या अळूच्या पानांना लावण्यासाठी आपण बॅटर तयार करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा वाटी बेसन घेते आहे. यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालूया. 1 टीस्पून लाल तिखट घालूया. तिखट घालताना तुम्ही तुमच्या चवीनुसारच घाला. चवीनुसार मीठ घालूया. आणि यामध्ये आता मी 2 लिंबांचा रस घालणार आहे. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी चिंचेचा घोळसुद्धा घालू शकता. अळूची पाने घशाला खाजरी असतात, त्यामुळे यामध्ये लिंबाचा रस किंवा चिंचेचा घोळ घालणे खूप आवश्यक आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याचं आपण घट्ट असं बॅटर तयार करून घेऊया. अळूच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, त्यामुळे ते डोळ्यांसाठी खूप चांगलं आहे. ह्याचा आपल्याला छान स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ ठेवायचं नाही आहे. आता सर्वात आधी अळूचं मोठं पान घेऊया आणि या पानाला आपण हे बॅटर लावून घ्यायचं आहे. बॅटर लावताना शक्यतो हाताचा वापर करा. हाताचा वापर केल्यामुळे हे छान लावल्या जाईल. माझ्याकडे 7 ते 8 अळूची पाने आहेत, त्यामुळे माझा इथे एक रोल तयार होणार आहे. सर्वात आधी मोठा पान आपण ठेवूया. त्याला छान हे बॅटर लावून घेऊया. त्यानंतर त्यावरती लहान लहान करत सगळी पाने ठेवायची आहेत. प्रत्येक पान ठेवल्यानंतर याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. छान आपण सर्व पानांना मी बॅटर लावून घेतलेलं आहे. आता वरून आपण या पानाला अशा प्रकारे फोल्ड करूया. फोल्ड केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे बॅटर इथे लावून घ्यायचं आहे. आता आपण पानाला साईडने फोल्ड करूया. तिथे सुद्धा आपण हे बॅटर लावून घेणार आहोत. आता आपल्याला हे वरून छान गुंडाळून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस गुंडाळल्यानंतर ह्याला आपण हे बॅटर लावायचं आहे. छान आपल्याला हे टाईट गुंडाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे छान याचा टाईट रोल केलेला आहे. घट्ट गुंडाळला की ह्याच्या वड्या खूप छान पडतात. आता आपल्याला हा रोल वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यावरती आपण चाळणी ठेवूया आणि या चाळणीत आपल्याला हा रोल ठेवून द्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटे मध्यम आचेवरती आपल्याला हा रोल वाफवून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत. रोल छान वाफवून घेतलेला आहे. ह्याला आपण आता पूर्णपणे थंड करूया.
थंड झाल्यानंतर ह्याच्या आता आपण वड्या कापून घेऊया। छान वड्या आपण कापून घेतलेल्या आहेत। तुम्हाला मी एक वडी उचलून दाखवते। तुम्ही बघू शकता खूप छान वडी आपली झालेली आहे। ही वडी तुम्ही नुसतीच अशी सुद्धा खाऊ शकता, पण या वड्यांना आपण शॅलो फ्राय करणार आहोत। त्यासाठी पॅन मध्ये 2 टेबलस्पून तेल घालूया। यामध्ये आता आपण सर्व वड्या घालून घेऊया। मध्यम आचेवरती या अळू वड्यांना आपण छान शॅलो फ्राय करून घेणार आहोत। तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा। एका बाजूने छान सोनेरी रंग आला की त्या आपण पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान आपल्याला ह्या अळू वड्या गोल्डन ब्राउन करून घ्यायच्या आहेत। खूप छान आपल्या वड्या सोनेरी झालेल्या आहेत। अशा प्रकारे शॅलो फ्राय केल्यामुळे त्या खूप छान खुसखुशीत होतील। आता या आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। दिसायला खूपच छान झालेल्या आहेत। आता या वड्यांना अजून टेस्टी करण्याकरिता आपण एका पॅन मध्ये 1 टीस्पून तेल गरम करूया। यामध्ये आपण 1 टेबलस्पून तीळ घालूया। तीळ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत। तीळ आपले खूप छान खमंग भाजले गेले आहेत। आता ते आपण अळूवडीवरती घालूया। अळूवडीवरती तीळ अशा प्रकारे भाजून घातले तर अळूवड्या अजूनच टेस्टी वाटतील। जर तुम्हाला हे वरून घालायचे नसतील तर ते तुम्ही बॅटर तयार करताना त्यामध्ये सुद्धा घालू शकता। तर आपली टेस्टी आणि खमंग अळूवडी तयार झालेली आहे। ती तुम्ही घरी नक्की बनवा। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत माझे बाकीचे व्हिडिओज तुम्ही एन्जॉय करा आणि मुख्य म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा। बाय बाय, थँक यू।